तुम्ही बघत आहात जनमत मराठी। 12 सप्टेंबर 2023 रोजी राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोग नवी दिल्ली अध्यक्ष बाबा यांची आढावा बैठक नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय सभागृहात पार पडली। सदरील बैठकीला उपजिल्हाधिकारी मनपा उपायुक्त मुंडे चौधरी समाज कल्याण उपायुक्त नांदगावकर महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळाचे प्रादेशिक व्यवस्थापक राकेश बेद शिंदे पोलीस उपायुक्त खांडवी मनपा आरोग्य अधिकारी डॉक्टर कुटे व त्र्यंबक पेठ दिंडोरी येवला इगतपुरी सिन्नर कळवण पिंपळगाव मालेगाव मनमाड येथील सर्व मुख्याधिकारी तसेच माजी नगरसेविका दक्षता समिती सदस्य ॲडव्होकेट कोमल मेहरोलिया गिरधर सदस्य श्रावण जावळे प्रांताध्यक्ष भारतीय वाल्मिकी समाज सुरेश दरोडेखोर मेघवाल समाज अध्यक्ष सुरेश मारू वीरसिंग ढिलोर व इतर सामाजिक नेते उपस्थित होते। सदरील बैठकीमध्ये आयोगाने अनेक प्रशासनाला जाब विचारला व अनेक मुद्द्यांवर व सूचना केल्या आहेत। रिव्हिजन के लिए हम इधर आगे आए MS Act में 2013 का प्रोग्रेस कैसा है देखने के लिए रिव्यू के लिए हम इधर आ गए हैं। हमारा डिप्टी CM एंड CM तो टेकन वेरी गुड स्टेप टू इम्प्लीमेंट द लाटपा कमिटी रिपोर्ट समबडी हैज सेड इट इन द औरंगाबाद हाईकोर्ट बट फडनवीस हैज गिवन टू मच इंटरेस्ट इन द सफाई कर्मचारियों के बारे में ही हैज लिफ्टेड दैट एवरीबडी विल बी गिवन एम्प्लॉयमेंट एज वेल एज लाटपा कमिटी ऑन द बेस ऑफ दैट कमिटी उसने तो अनुकंप अपॉइंटमेंट दैट इज अ डाइंग इन हार्स अपॉइंटमेंट and most of the fellows were given minimum wages and we have instructed them to implement the scheme of safai karmachari for the Pradhan Mantri Ayushman Bharat scheme implement 5 lakh rupees ko implementation of the insurance scheme usme to 60% premium Pradhan Mantri ka fund mein aayega 40% Maharashtra government mein 5 lakh rupees ka insurance for every family so usko small health card will be given 13,500 hospitals throughout India have been accredited, 1,350 diseases have been identified, especially the patellar dysmotomy, then heart operation, liver transplantation, kidney transplantation, lung operation, all these cases, 5 lakh rupees, amara sarkar ke milega. Ye COVID ni aaya tikan bhet dili, ani khub mi आयोगांच्या या प्रश्नावरती खूप चांगल्या पद्धतीने आयोगाने या प्रश्न मांडले। आमचे समाजाचे नेते आदरणीय सुरेश दलोडजी सुरेश मारूजी श्रावण जावळेजी कोमल मेहरोलिया हे सर्व उपस्थित होते। त्यांनी जसं आता आयोगाने सांगितलंय तर जसं लाडपागे समितीच्या नियुक्तीवरती जे प्रतिबंध आला होता त्याच्यावरती आयोगाने खुलासा करून ते डायरेक्शन्स दिलेले आहेत। सफाई कामगारांना घर देण्याचं काम त्यांना मिळणार आहे, त्यांना घरसुद्धा मिळणार आहे। प्रत्येक सफाई कर्मचारीला 5 लाखाचं विमा संरक्षण इथे दिला जाणार आहे। सेफ्टी टँकमध्ये मेलेले सफाई कर्मचाऱ्यांना किमान 10 लाख रुपये 18 लाख रुपये त्यांना त्वरित दिले जातील अशा ते डायरेक्शन्स इथे दिलेले आहेत। कोविडमध्ये जे सफाई कर्मचारी गेलेला आहे त्यांना 1 कोटी रुपये म्हणजे महापालिका आणि केंद्र शासन राज्य शासन आणि केंद्र शासन मिळून असं 1 कोटी रुपये देण्याचं प्रावधान या ठिकाणी केलेलं आहे। इथे अनेक लोकांना घर देण्याचं प्रयोजन आयोगामध्ये या ठिकाणी केलेलं आहे। आणि सर्वात महत्त्वाचं की ज्या पद्धतीने आपला द्वारकावरती जे सफाई कामगार वस्ती आहेत त्या वस्ती महालक्ष्मीच्या तिथलं जे आरक्षण उठवण्याचं काम आयुक्तांनी केलेलं होतं त्याच्यावर स्पष्ट डायरेक्शन दिलेलं आहे। ते सदस्याची कारवाई तातडीने आयुक्तांनी थांबवावी अन्यथा त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करण्याचा आयोगाचा मनसा आहे की त्यांच्यावर ॲट्रॉसिटी देखील दाखल होऊन त्यांची तक्रार आधी म्हणजे वरच्या लेवलला पंतप्रधानांच्या लेवलला त्यांची तक्रार केली जाईल। म्हणून आयुक्तांनी या गोष्ट फार गंभीराने घ्यावी आणि तातडीने ते आरक्षण त्यांनी तिथे रद्द करावा अंडर आणि लाडपागेची नियुक्तीबद्दल एकदम क्लिअर कट सांगितलेलं आहे की कुठलीही समिती तुम्ही स्थापन करू नका। विदिन 15 दिवस म्हणजे 15 दिवसाच्या आत ॲप्लिकेशन आलं की 15 दिवसाच्या आत त्याची नियुक्ती ते महापालिकेला आणि चीफ ऑफिसरला करावी लागेल या पद्धतीचे या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत गाईडलाईन्स दिलेले आहेत। आणि त्यांनी हे पण सांगितलेलं आहे की कॉन्ट्रॅक्ट लेबर असो किंवा घंटागाडी सफाई कामगार असो किंवा महापालिका सफाई कामगार असो रोजंदारी असो सर्वांना 5 लाखाचा विमा तातडीनं दिला जाईल या पद्धतीने आज आयोगाची खूप छान बैठक झाली। आणि त्याच्यामध्ये आदरणीय आमचे सर्वांचे नेते लाडके नेते आदरणीय सुरेश दलोडजी सुरेश मारूजी श्रावण जावळे कोमल मेहरोलिया या लोकांनी खूप हैरीनेनी भाग घेतला आणि आयोगाला नाशिक जिल्ह्यामध्ये असणारे सर्व सफाई कर्मचाऱ्यांचे प्रश्न आयोगाला अवगत करून घेतले आणि खूप मोठं
मोठ्या प्रमाणावर अधिकाऱ्यांना जाब विचारण्याचं काम त्या ठिकाणी या लोकांनी केलं आणि आयोगाने सुद्धा सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. जर कुठले याच्यानंतरही आम्ही समाजाच्या वतीने आमचं एकच म्हणणं आहे, जर कुठलाही अधिकारी आयोगाच्या बोलण्यानंतर आयोगाच्या डायरेक्शननंतर जर काम आपल्या कर्तव्य बजावण्यामध्ये काही दिरंगाई करत असेल तर आम्ही त्यांना कायदेशीर आणि आयोगाच्या मार्फत त्यांना समन्स बजावण्याचं काम देखील या ठिकाणी केलं जाईल, एवढं सर्वांनी लक्षात घ्यावे असं माझं या ठिकाणी. लाडपागे समितीच्या आधारे सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसास 15 दिवसाच्या आत नोकरीवर घेण्यात यावे व त्यासाठी निवड समिती रद्द करून तेथे आयुक्तांमार्फत नियुक्ती देण्यात यावी. सर्व सफाई कर्मचारी, स्थायी कंत्राटी कामगार, घंटागाडी सफाई कर्मचाऱ्यांचा 5 लाखांचा विमा काढण्यात यावा. सेफ्टी टँकमध्ये मरण पावलेल्या सफाई कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला तातडीने शासनाच्या धोरणानुसार 10 लाख मदत निधी देऊन त्याच्या कुटुंबातील एका व्यक्तीस नोकरीमध्ये समाविष्ट करून घ्यावे व त्याच्या पत्नीस आजीवन ₹5,000 पेन्शन देण्यात यावी व त्यांच्यावर अवलंबून शिक्षण घेणाऱ्या सदस्यांच्या शिक्षणाची जबाबदारी मनपाने किंवा शासनाने घ्यावी. 25 वर्षापेक्षा जास्त एखादा सफाई कर्मचारी शासनाच्या किंवा मनपाच्या घरात राहत असेल त्याच्या मालकी हक्क सफाई कामगाराच्या नावावर करावा. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आवास योजनेअंतर्गत घर देऊन त्याचे पुनर्वसन करावे. महात्मा फुले महामंडळामध्ये सफाई कर्मचारी योजनेसाठी नियुक्त अधिकारी आपली जबाबदारी पार पाडत नसेल तर त्याच्यावर शिस्तभंग व कर्तव्य बजावण्यात कसूर केल्याबद्दलची कारवाई करावी. ठेकेदारी पद्धत बंद करून स्थायी उपाययोजना करावी. कोविड काळामध्ये मरण पावलेल्या सफाई कर्मचाऱ्याच्या वारसांना शासनाकडून ₹50 लाख व मनपाकडून 50 लाख त्वरित मदत निधी म्हणून ₹1 कोटींची सहायता देण्यात यावी अशा अनेक प्रश्नांवरून आयोगाने प्रशासनाला धारेवर धरले आणि उपस्थित सर्व अधिकारी वर्गाने सूचना मान्य केल्या. जबाबदारी न्याय हक्काची.